नमस्कार. आज आपण रक्षाबंधन विशेष रांगोळी काढणार आहोत. 5 ते 3 ठिपक्याची सुंदर अशी आपण राखीची रांगोळी काढणार आहोत. खूप सोपी आहे आणि खूप सुंदर दिसते आणि ठिपके देऊन काढल्यामुळे सुबक देखील येते. तर तुम्ही रांगोळी पूर्ण पहा आणि जर का तुम्हाला ही रांगोळी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याबरोबर बेल आयकॉन देखील क्लिक करा. म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रजनांमध्ये त्याला शेअर देखील करा त्याची लिंक. व्हिडिओ पूर्ण पहा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला ही राखीची रांगोळी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर जर का तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर माझं सुधाच फूड रेसिपी हे देखील चॅनल आहे. त्याच्यावरती आपण वेगवेगळ्या रेसिपी पाहत असतो, तर त्याला देखील एकदा अवश्य भेट द्या आणि त्याला देखील सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच वेगवेगळ्या आपल्या पारंपरिक आणि सणांच्या वेगवेगळ्या रांगोळ्या घेऊन. तोपर्यंत बाय बाय.